नमस्कार. आपल्या सगळ्यांचं प्रज्ञाकुलम ऑनलाईन इंटरव्ह्यू प्लॅटफॉर्मवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या पाहुण्या ज्या आहेत त्या स्पेशल आहेत. खूप शांत स्वभाव आणि खूप मवाळ स्वभाव आणि त्याचबरोबर उच्च विचार आणि बरीचशी कामगिरी त्यांनी केलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याबद्दल थोडंसं. नमस्कार. लहानपणापासूनच शिक्षक होण्याचे स्वप्न घेऊन वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेत बक्षिसं पटकावणं, वक्तृत्व, कथाकथन अशा अनेक स्पर्धांमध्ये सहभागी होऊन अव्वल येणं हा स्वभाव असलेल्या आजच्या आपल्या प्रमुख पाहुण्या प्रज्ञा कदमजी ह्यांनी गेली 25 वर्ष शिक्षण क्षेत्रात असामान्य कामगिरी केली आहे. शिक्षकी पेशासोबतच समाजकार्याची आवड असल्यामुळे ज्यांनी मनशक्ती संस्थेसोबत एकत्र येऊन गावोगावी इतकंच नव्हे तर शहरातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी मोफत सेशन आयोजित केले, जिथे मुलांना अभ्यासातील रस वाढवणे, त्यांना आवडणाऱ्या गोष्टींसाठी प्रोत्साहन देणे, पालकांना योग्य मार्गदर्शन करणे अशा अनेक विषयांवर त्यांनी हात घातला आहे. घरोघरी येणाऱ्या महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रामध्ये प्रज्ञा मॅडम यांचे स्तंभलेख वाचताना त्यांच्या लिखाणाच्या आवडीबद्दल स्पष्ट कल्पना आम्हा सगळ्यांना येते. मराठी विषयावर असलेल्या प्रभुत्वामुळे वेगवेगळ्या कॉलेजमधून मराठी विषयांच्या शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना बोलावणी येत असते. सोबतच मराठी विषय विद्यार्थ्यांना कसा शिकवावा ह्यासाठी पारंगत शिक्षकांपैकी एक अशी बोर्डाने मॅडमची निवड केली आहे. शिक्षक, लेखिका, वाचिका, विद्यार्थिनी अशा अनेक भूमिका एकाच वेळी प्रज्ञा मॅडम अगदी चोख बजावत असतात. त्यांच्या ह्या कामगिरीला वर्सडाईलच्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप सदिच्छा. सो वेलकम प्रज्ञा मॅडम, खूप खूप स्वागत आहे तुमचे वर्सडाईलच्या आजच्या प्रज्ञाकुलम ऑनलाईन इंटरव्ह्यूच्या माध्यमावर. धन्यवाद. वेलकम मॅडम, खूप खूप स्वागत आहे तुमचे. व्हिडिओ ते गॉट इट आहे. येस मॅम, गॉट इट करून तुम्ही व्हिडिओ ऑन करा. येस, धन्यवाद. धन्यवाद. खूप छान ओळख करून दिलीस माझी. धन्यवाद. ओके, सो आपण सुरुवात करूयात आपल्या इंटरव्ह्यूला. तर इंटरव्ह्यूचा पहिला प्रश्नच माझा हा असेल की तुम्हाला ज्यावेळेस म्हणजे बरीचशी तुमची माहिती आता इथे थोडक्यात सांगितली. तुमची कामगिरी खरंच अफाट आहे. 25 वर्ष इथे 2 मिनिटात मांडणं अजिबात हे शक्यच नव्हतं, तरीही ते झालंय. तर मला पहिला प्रश्न ज्यावेळेस मी तुमच्याबद्दल ऐकलं होतं त्यावेळेस पडला होता, मला तुमचा जीवन प्रवास ऐकायचा. म्हणजे तुम्ही शैक्षणिक पेशात आलात आणि त्याच्यानंतर मनशक्तीकडे का वळलात किंवा स्पिरिच्युअल ह्या गोष्टींकडे का वळलात? अच्छा, माझा जीवन प्रवास म्हणजे अगदी मी जसं तुला सांगितलं की लहानपणापासून शिक्षक व्हायचं स्वप्न होतं माझं. घरामध्ये चांगलं शैक्षणिक वातावरण, म्हणजे वडील माझे सीए आहेत आणि आम्ही भावंड जी सगळी आहेत, कोणी माझी एक बहीण डॉक्टर आहे, माझा भाऊ फार म्हणजे तोही सीए होऊन आता बांधकाम क्षेत्रात मोठ्या जागेवर आहे. एक चांगल्या फॅमिलीतनं मी आहे आणि आमच्या फॅमिलीकडनं सुद्धा अशा सामाजिक कार्य केलं जातं. म्हणजे आमच्या शांतानारायण ट्रस्ट आहे माझ्या भावाचा, आणि त्यामार्फत आम्ही अनेक सामाजिक संस्थांशी निगडीत आहोत. घरातूनच आई वडिलांकडनंच हा संस्कार मिळालेला आहे. आणि मग घरून मग आम्हाला असं होतं की तुम्हाला काय करायचं ते करा. त्याच्या आड ते कधी आले नाही. तुम्हाला काय आवडतं ते तुम्ही निवडा, तुम्ही करा, हे स्वातंत्र्य मिळालं. आणि त्याचबरोबर आई वडिलांचं आचरण हेच आमच्यासाठी फार मोठं मार्गदर्शन होतं की त्यांच्यातनं शिकणं, त्यांच्यातनं तो प्रवास पाहणं, त्यातनं आपण अधिक घडतो आपल्या घरातल्या वातावरणाने. आणि त्याच्यानंतर मग आपण बाहेर गेले की आपले शिक्षक आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, आपलं वाचन आहे, यातून आपण घडत जातो. आणि आजचा माझा प्रवास हा अनेक अशा चांगल्या लोकांनी तो घडलेला आहे, चांगल्या पुस्तकांनी तो घडलेला आहे. आणि मनशक्तीकडे मी वळले तर मनशक्ती एक केवळ आध्यात्मिक संस्था नाहीये,
माझ्या शिक्षकी पेशाला जोड देणारी ती संस्था होती. म्हणजे मनशक्तीमध्ये मुलांनी अभ्यास छान कसा करावा किंवा त्यांचा स्मरणशक्ती कशी वाढावी, त्यांचा ताणमुक्त अभ्यास कसा व्हावा याबद्दल मी ऐकलं आणि घरातलं वातावरण कसं चांगलं ठेवावं आणि त्याच्या मागचं सायन्स काय. तर मला एक शिक्षक म्हणून ते खूप मला भावलं आणि विचार केला की ठीक आहे, या दोघांच्या जोडीतनं आपण अधिकाधिक मुलांपर्यंत पोहोचू आणि शिक्षक म्हणजे शिक्षकी पेशाचं हे रहस्यच आहे की तुम्ही समाजाशी जोडलेच जाता. अगदीच, हा भाग आहे. अगदीच. बरोबर बरोबर. शिक्षक हा एक समाज घडवत असतो, समाजाचा एक सुजन नागरिक घडवत बरोबर असतो. आहे. अगदीच बरोबर. तुम्ही जे वाक्य म्हणालात ते बरोबर. म्हणजे लहानपणापासूनच जे तुम्ही मगाशीच आता तुमच्या प्रवासात सांगितलं की लहानपणापासूनच माझ्या घरी असं वातावरण होतं ज्याने मी उत्साहित झाले आणि एक इन्स्पिरेशन मिळालं. हो हो म्हणजे मला तुमच्याकडून हेच जाणून घ्यायला आवडेल की आता पालक आहे तिथे बरेचसे आपल्यासोबत जे ऐकतायत तुम्हाला, तर बरोबर आहे. पालकांना तुम्ही हे काय सांगाल की घरचं वातावरण कसं असलं पाहिजे जे मुलांच्या हेल्थसाठी, त्यांच्या अटायरसाठी किंवा त्यांच्या संस्कारांसाठी किती महत्वाचं ठरतं? अगदी खरं सांगू का की सगळं आपण म्हणतो म्हणजे मुलांसाठी अगदी पोटात असलेल्या बाळापासून म्हणजे आपण म्हणतो पालकांचं काम कुठे सुरू होतं तर आई वडील म्हणून तुम्ही जेव्हा दोघं एकमेकांना रिस्पेक्ट देता, लक्षात घे म्हणजे तुम्ही पती पत्नी जेव्हा होतात तेव्हा तुमचं एकमेकांबद्दलचा आदर, तुम्ही घरातल्यांशी कसं वागता, ते बाळ पोटातल्या असल्यापासून गर्भसंस्कार म्हणतो तेव्हापासून बाळ शिकत असतं. त्याची अनेक उदाहरणं आहेत. जर तुमचं व्यवस्थित जमत नसेल तर बाळाचा भावनांक, ज्याला आपण इक्यू म्हणतो, इमोशनल कोशंट, हा पोटातच नीट तयार होत नाही. आणि मला पुढे बोलायला तेच सांगेल की भावनांक म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या भावना समजून घेणं, निर्णय घेणं किंवा लिडरशिप क्वालिटी असणं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आईकडनं, वडिलांकडनं आणि तुमच्या कुटुंबातनं मिळतात. अगदी साधं एक उदाहरण द्यायचं तर कल्पना चावला हिचं उदाहरण आपल्याला देता येईल की तिचं जेव्हा सिलेक्शन झालं, एरोनॉटिकल इंजिनियर होते, पण स्पेसमध्ये जाण्यासाठी जेव्हा सिलेक्शन झालं तेव्हा तिला पहिल्यांदा विचारलं की तू कुठल्या कुटुंबातनं आली, तू इंडियन आहेस, भारतीय आहे आणि भारतीय कुटुंब व्यवस्था खूप चांगली आहे म्हणजे तुझा इक्यू चांगला असेल म्हणून तुला स्पेसमध्ये आम्ही सिलेक्ट करतो. पहा म्हणजे आपल्या कुटुंब व्यवस्थेबद्दल किती सांगितलं जात आहे आणि ते खरं आहे. म्हणजे त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. नक्कीच. टिप्स काय द्याल पालकांना, तुम्ही कसं वातावरण असलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने बोलणं चाललं खरं असलं म्हणजे पाहिजे? मी जसं सांगितलं की मुलं काही आकाशातून शिकत नाहीत ना, मी कुटुंबातनं शिकत असतात. असं नाही होत की बऱ्याच वेळा आई वडील म्हणतात की बाहेर जाऊन बिघडली, तसं नाही होत. खरं सांगते तुला, तसं होतं का सांग, अजिबात तसं होत नाही. म्हणजे घरात बाळ जन्माला आलं की तुमचं निरीक्षकच जन्माला आहेत. म्हणजे तुम्ही जसं बाळ नव्याने जन्मतं ना, म्हणजे मला जे आता काही पालक आहेत, काही होऊ घातलेले पालक असतील, आज बरेच जण आपल्याला जॉईन असतील, तर मला असं सांगावंसं वाटतं की आई वडील म्हणून जेव्हा मूल जन्मतं ते बालक म्हणून जन्मतं आणि आपण पालक म्हणून जन्मतो. तर पालक होणं ही एक जबाबदारी आहे आणि जेवढ्या म्हणजे ती जबाबदारी आपण जर उत्तम प्रकारे निभावली ना, तर मला वाटतं की आपोआप देश सुधारणा होईल. एवढं मोठं काम होतं. फार काही वेगळं देश सुधारायला जायची फारशी मोठी गरज नाही. तुम्ही घरामध्ये तुमच्या मोठ्यांशी कसं वागताय, एक मुलं तुमच्याकडनं शिकतात. दुसरं, तुम्ही डिसिप्लिन आहात का? 24 आवर्स मध्ये जर पालकच ऑनलाईन खूप वेळ असतील, आता त्यांचा कामाचा भाग सोडल्यास, तुम्ही सतत मोबाईलवर आहात, सतत तुम्ही लाईक्स टाकताय, सतत तुम्ही मोबाईलवर बोलताय, तुम्ही पिक्चर पाहताय, तुम्ही सतत सिरियल्स बघताय, तुम्ही टीव्ही पुढे आहात आणि जर तुम्ही मुलांना सांगितलं तुम्ही अभ्यास करायचा, तुम्ही ऑनलाईन नाही थांबायचं, तुम्ही मोबाईलवर गेम नाही खेळायचे, तर कसं मुलं करतील ना. म्हणजे तुला माझा मुद्दा कळला का? तर मला माझ्या मुलाला जे द्यायचंय, पहिली टिप्स आई वडिलांना आहे की मला मुलामध्ये कोणकोणते गुण पाहिजे ते माझ्यामध्ये आहेत का. कारण सांगणं सोपं आहे ना, मुलाला सांगितलं की नाही तू शिस्तीत राहा, मग तुम्ही शिस्तीत आहात का? तुम्ही तुमचे वेळेवर उठताय का? तुम्ही तुमच्या वेळेवर मुलांना करून दाखवताय का?
तुम्हाला असं वाटतं की मुलांनी वाचन करावं, तर त्यांच्यासमोर तुमचा आदर्श पाहिजे. तुम्ही टीव्ही बंद करून तुम्ही 1 तास मुलांबरोबर वाचा. तर मुलगा कुठल्या वयोगटातला आहे, 1 ते 7 वयोगट हा खूप अनुकरणशील वयोगट आहे. 1 ते 7 मधला. त्याच्यामध्ये मुलं जे शिकतात ना, म्हणजे कसं आहे, सायन्स एक तुला मी सांगते. हा. सगळ्यात जास्त आपण म्हणतो मेंदूची ताकद म्हणजे आईला माहिती नाही आपल्या पोटात बाळ असतं. 14व्या दिवशी मेंदूची पहिली पेशी तयार होते आणि मिनिटाला 2.5 लाख पेशी तयार होतात. आणि बाळ ग्रहण करतंय तेव्हापासून त्याच्या त्वचेवर केंद्र आहेत, त्याच्या बोन्सवर म्हणजे बोन कंडक्टिंग मधनं ते शिकतंय, ते वातावरणातनं शिकतंय. अशा वेळी तुम्ही घरात भांडताय, त्याला चांगलं वाईट कळत नाही. तुम्ही एकमेकांना नावं ठेवताय, भांडताय, तुम्ही डिसिप्लिन नाही, तर ते त्याच्याकडे बाय बर्थ येणार. अच्छा. लक्षात आहे. तसंच ते 1 ते 7 वयोगटामध्ये तुम्ही काय काय करताय ते मूल ऑब्झर्व करतं. तुम्ही आता एक उदाहरण देते. फोन आलाय, बाबांना सांगायचं की बाबा घरी नाहीयेत. पहिल्यांदा जे मूल आहे ना, ते फोन उचलल्यावर काय सांगतं, हॅलो, कोण बोलतंय? अमुक अमुक. अरे बाबा आहेत का? हो बाबा आहेत ना. मग बाबा, हा बाबांनी सांगितलंय बाबा घरी नाहीयेत. मग वडील त्याला तुला काय कळतं की नाही, तुला काय अक्कल आहे की नाही, असं सांगायचं असतं का? आणि मग मुलगा पुढच्या वेळी जेव्हा फोन होतो, बाबा मुंबईला आहेत, बाबा नागपूरला आहेत. खोटं बोलायला कोणी शिकवलं? साध्या साध्या गोष्टी आहेत. आणि मग त्याला तो जेव्हा आपल्याशी खोटं बोलतो, आपण म्हणतो हे कोणी शिकवलं तुला? तर हे कोणी शिकवलं ते आपोआप म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, खूप आपल्या लक्षातही येत नाही. पण मुलं काय करतायत त्याचं तुम्हाला जे जे काही मुलांना द्यायचंय त्याचं शेड्यूल तुमच्याकडे असलं पाहिजे. तुम्ही इन्व्हॉल्व्ह झालं पाहिजे मुलांमध्ये. आणि वयोगटानुसार 1 ते 7 वयोगट आहे, तर तुम्ही मुलांशी खेळलं पाहिजे. बऱ्याचशा आया काय करतात, टीव्ही लावून देतात, आम्हाला काम आहे. आणि मग ते काय नोबिता किंवा काय अजून मला माहित नाहीत लहान मुलांच्या त्याच्या समोर बिस्किट वेपर्स असं ठेवतात. आणि तुमचा टीव्ही किंवा तुमचं काय ऍप असेल काय, ते पाळणाघराचं काम करतं. मूल खातंय, बघतंय, मग त्यातनं त्याच्यावर काय संस्कार जातात ते कळत नाही. आई काम करते, आईला खूप काम आहे. काही वेळा काम बाजूला टाका. तुमची फर्स्ट प्रायोरिटी सिलेक्ट करा. माझं फर्स्ट प्रायोरिटी माझं मूल आहे, तर राहू दे ना थोडा कचरा घरामध्ये. पहिले त्याला वेळ द्या, त्याच्याशी बोला. तुम्ही मुलांशी बोललं पाहिजे. हे झालं म्हणजे 1 ते 7. 8 ते 14 वयोगटामध्ये मुलांचे मित्र आले, तर कम्पेअर करू नका त्यांना. हा असा आहे, तो तसा आहे, असं कम्पेअर करू नका. मुलं येतील, त्यांच्या बरोबर त्यांच्या वह्या वगैरे बघा, पण रागवू नका, मैत्री करा. मैत्री करून तुम्हाला जेवढं अवघड आहे बरं, मी पालक आहे, आपल्याला राग येतो, पण मग सांगण्याची पद्धत काय, त्यांना बोलणं, कम्पेअर न करणं, थोडी जबाबदारी देणं, अशा बऱ्याच टिप्स आपल्याला पालकांना देता येतील. म्हणजे त्याच्यावरच आपल्याला म्हटलं तर 1 तास बोलता येईल. तर आपण जे काही करायचं आहे त्या सर्व गोष्टी नियोजन, म्हणजे ह्याचं पण नियोजन झालं पाहिजे. आपण काय करतोय, घरामध्ये काय बघतोय, आपण कसं वागतोय, याचं पालकांनी भान ठेवलं पाहिजे. मुलांवर मग संस्कार आपोआपच होतात ते. हा, म्हणजे थोडक्यात सांगताय पण खरंच खूप उपयुक्त असं सांगताय की घरचं वातावरण हा आपण म्हणतो हेल्दी असलं पाहिजे बरंच, पण ते हेल्दी कसं ठेवायचं ह्याबद्दल तुम्ही आम्हाला सांगितलं. थँक्यू. सो पुढचा प्रश्न हा असा होता की हल्ली ना मुलं कोणतीही गोष्ट त्यांना मिळाली जी त्यांना आवडते तर त्यात ते 24 तास रमून जातात. हल्लीचं उदाहरण झालं तर मोबाईल. मग मोबाईल आणि संस्कार ह्यांचा काय मिक्सअप आहे का? छान प्रश्न आहे. आणि खरोखर आहे, आता एक पॅन्डेमिक आलं, कोविड आला, आपण बघू की आज माझी आणि तुझी मुलाखत सुद्धा या माध्यमातून होतीये किंवा आपण लोकांपर्यंत पोहोचतोय. पण कुठली गोष्ट वाईट नसते. म्हणजे मला काय म्हणायचं की काळ बदलला तर काळाबरोबर येणारे बदल निश्चित आपण स्वीकारले पाहिजेत. फक्त एक गोष्ट त्याबरोबर ठेवली पाहिजे लक्षात की अति तिथे माती, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. मोबाईल मध्ये आपण काय बघतोय किंवा आपली मुलं काय बघतायत किंवा त्यांनी काय बघितलं पाहिजे, बरोबर. कारण कसं आहे की आता मुलं शाळेसाठी मोबाईलवर असतात,
त्यानंतर क्लाससाठी मोबाईलवर असतात, बरोबर आहे. आणि आई वडिलांना खरंच म्हणजे त्यांचाही प्रॉब्लेम होतो की आता ते दिवसातले बाबा 8 तास ते मोबाईलवर असल्यानंतर की मग खरोखर म्हणजे म्हणजे ऍज अ टीचर म्हणून पण मला असं वाटतं की शाळांमध्ये सुद्धा ती वेळ आपली जी आहे एज्युकेशनची जी वेळ आहे ती किती ठरवावी किंवा त्याच्यात काही कपात करता येईल का, किंवा मुलांना ऑनलाईन अभ्यास घेऊन ऑफलाईन काही करता येईल का, हा अशा पद्धतीचा काही विचार वयोगटाच्या मार्फत व्हायला पाहिजे. ती छोटी मुलं जी आहेत त्यांना खरोखर खूप म्हणजे अवघड जातं की ऑनलाईन बसणं किंवा टीचर्सला ते शिकवणं. या बाबतीत मला टीचर्सचं खूप कौतुक आहे हा की हा बाबा ते एवढ्या या काळामध्ये सुद्धा हे सगळे ऍप बनवून मुलांना शिकवतायत. आणि मुलांचं आणि त्यांच्या घरच्यांचं पण कौतुक यासाठी आहे की त्या मुलांना तिथे बसवणं. त्या वेळामध्ये आता ती वेळ म्हणजे शाळेची वेळ ती, तर त्याच्यामधनं आपल्याला संस्कार करता येईल. शिक्षक म्हणून मला त्यांना काही वेगवेगळे गेम्स वगैरे कुठले खेळायचे नाही. तसंच आई वडिलांना सुद्धा मोबाईलचा एक वेळ घरात सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. बरोबर. तुमचं शाळा झालं किंवा ऑनलाईन ऑफिस झालं की थोडा वेळ तुम्ही सगळ्यांनी एकमेकांसमोर बसलं पाहिजे, बरोबर आहे. तो मोबाईल ऑफ करून आपला वेळ, आपली चर्चा, तुम्ही काय बघताय, काय बघितलं नाही किंवा काय, त्याची चर्चा झाली पाहिजे. लक्षात येतंय, एकमेकांशी आपण बोललं गेलं पाहिजे आणि मोबाईलचा बाकीचा वेळ हा कमी केला पाहिजे असं मला वाटतं. तर मोबाईल वाईट नाहीये, फक्त मोबाईलचा वापर सुरीसारखा आहे की तुम्ही ती खून करण्यासाठी वापरताय का स्वयंपाकासाठी वापरताय. तो वापरण्याची पद्धत शेवटी आपल्याकडे सुसंस्कृत आई बाबा आहेत. फक्त शाळेव्यतिरिक्त त्याच्यावर मॉनिटर केलं पाहिजे आपण. जर काही ऍप लॉक असतील तर ते बंद केलं पाहिजे. मोठ्या मुलांशी थोडी चर्चा केली पाहिजे. हे बघू नको, ते बघू नको असं नाही होत. मी पुन्हा पहिले जे सांगितलं तेच सांगते. तुम्ही मुलांचे मित्र व्हा, त्यांना जाणून घ्या. मुलं खूप हुशार आहेत. तुम्ही आमच्यापेक्षा, तू सुद्धा लहान आहेस, तुम्ही आमच्यापेक्षा खूप हुशार आहात. आमचं काय होतं की त्या हुशारी कुठे वाईट मार्गाकडे जात नाहीये ना, बरोबर. ते लक्ष ठेवणं एवढंच आमचं काम आहे. कधी कधी आम्हीही तुमच्याकडनं शिकत असतो. तर कुठेतरी त्यांना विश्वास वाटला पाहिजे, तुमच्या पिढीला आमच्या पिढीवर विश्वास वाटला पाहिजे की नाही, मी आईला जर हे सांगितलं तर ह्याच्यातनं ती विश्वास कमवणं हे आई वडिलांचं काम. मैत्रीपूर्वक वातावरण म्हणते. म्हणजे हो. मला जर एखादा प्रॉब्लेम आला तर मी पहिली धावत माझ्या मैत्रिणीकडे जाईल. तर असं न होता मी पहिली माझ्या आईकडे धावत गेली पाहिजे, असं वातावरण आपल्याला आईकडे केली म्हणजे पाहिजे. तर घरातलं वातावरण तसं असलं पाहिजे. तर खूप महत्वाचा प्रश्न आहे. 21व्या शतकात म्हणजे जग पुढे चाललंय, बरंच पुढे चाललंय, आपण डेव्हलप होतोय. आता तर या कोरोनाने बरंच डेव्हलप आपल्याला केलंय, सगळ्यांनाच केलंय. म्हणजे ज्यांना मोबाईल येत नव्हता ते सुद्धा मोबाईलकडे छान पद्धतीने वळले. तर 21व्या शतकात पालक म्हणजे संस्कार करायचेत, मला माझ्या मुलांवर संस्कार करायचेत असे पालकांची खूप इच्छा असते, पण वेळ त्यांना मिळत नाही. मग कमी अल्पावधीमध्ये त्यांनी असे काही संस्कार किंवा कशा पद्धतीने गेलं पाहिजे, तुम्ही काय सांगाल पालकांना? बरं, आधी मला तर असं वाटतं की संस्कार अशी काही वेगळी करण्याची त्याला वेळ मिळत नाही ना, असं आपण नाही म्हणू शकत. कारण मी कसं म्हणतो की संस्कार कसं आहे, संस्कार म्हणजे काय, तर आपल्यामधलं चांगलं आहे ते वाढवणं आणि वाईट आहे ते कमी करणं. तू मगाशी माझी मनशक्तीची जी मला सांगितलं माझ्या ओळखीमध्ये, तर त्यांनी एक व्याख्या केली आहे, गुणांचा गुणाकार आणि दोषांचा भागाकार म्हणजे संस्कार, बरोबर आहे. मग गुणांचा गुणाकार आणि दोषांचा भागाकार हे करताना मी जसं सांगितलं की संस्कार करणं म्हणजे या गोष्टीत मग माझ्या मधले गुण वाढले पाहिजेत. दोष तू आहेस, मी आहे, कोणी, आता इथे जे पालक बसले असतील सगळ्यांचं एकच मत आहे की काय की नाही, पण म्हणजे संस्कार म्हणजे काय, तर मी तेच म्हटलं की दोष माझ्यामध्ये पण आहेत आणि गुण माझ्यामध्ये पण आहेत. तर मला दुसऱ्यांमधले गुण ओळखता आले पाहिजे आणि दोष कमी करता आलं पाहिजे. आणि म्हणून संस्कार करणं म्हणजे शुद्ध करणं, बरोबर आहे. आता तू म्हटले की आई वडिलांना वेळ मिळत नाही, असं आपण म्हणूच शकत नाही. मी आता इतक्या वेळ तेच बोलतेय. तुझं म्हटलं असेल, वेळ वेगळा काढायची गरजच नाही ना. माझी आई रोज सकाळी लवकर उठते,
हे मूल लहानपणापासून बघतंय तर ते त्याला वेगळं सांगायची गरज नाही पडणार. माझी आई एक साधा गोष्ट आहे की कोण मोठं आलं की आई खाली वाकून नमस्कार करते, बरोबर आहे. तर त्यावेळेला काय होतं की मुलाला सांगावं नाही लागत, ते आपोआप नमस्कार करतं. लक्षात आलं तुझ्या? तुम्ही जे आचरण घरी करताय ना ते मुलांकडे आपोआप डायव्हर्ट होत. म्हणजे मला एक उदाहरण देईल, माझा बाप आणि मी, नरेंद्र जाधव, ऐकलंस का तू? आता त्या हो. पुस्तकामध्ये त्यांनी छान उदाहरण दिले. त्यांचं वडिलांबद्दल त्यांनी सांगितलं की माझे वडील रेल्वेच्या रुळावर खडी टाकायचे. आई काय करणार? आईनी त्यावेळी विक्रोळी खूप मागासलेलं होतं, नुकतीच रेल्वे आपल्याकडे आलेली होती, तो काळ त्यांनी सांगितला. आणि रुळावर खडी घालायचं काम करणार, आई भाजी वगैरे विकणार. सकाळी आई 5ला उठायची. सकाळी 5ला उठल्यानंतर घरात एवढी गरिबी की एक पत्र्याची बादली, त्या पत्र्याच्या बादलीमध्ये कोळसे पण आणायचे, त्याच्यासाठी पण पैसे नव्हते, ती पेटवायची आणि गरम गरम भाकरी टाकून आम्हाला खायला द्यायची. वडिलांकडे पैसे नसायचे पण त्यांना शिक्षणाचं महत्व होतं. वडिलांनी समोर हे त्यांचं कष्टमय जीवन म्हणे, नरेंद्र जाधव म्हणाले, आम्ही बघत होतो. पण कधी तो पाव बटरवाला आला की कधी माझ्या आईने कामामध्ये कसूर करून 1 रुपयाचा पाव, ते काय 1 पैसे 5 पैशाचा पाव असेल, पण कधी तो आईने पाव दिला नाही. आई म्हणायची ते खाणं चांगलं नाहीये, ते शरीराला चांगलं नाही. आता त्या कंपॅरिझन मध्ये आजची आई कंटाळा आला की बिस्किट, वेफर, मॅगी, हे सगळं नाही मला वेळ नाही, जा मॅगी करून खा. तर म्हणजे वेळ नसेल तर त्याला दुसरे अजून काही अल्टरनेटिव्ह आपण देऊ शकतो का? हा एक खाण्याचं उदाहरण देतं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की माझे वडील म्हणायचे काय की जे पण होशील ते टॉप चोर झाला तर टॉपचा चोर हो, असं त्यांनी सांगितलं. आणि म्हणे मी घडलो ना, मी काही दुसरं केलं नाही, मी माझ्या आई वडिलांना बघत घडलो. आता त्यांच्या आई वडिलांना कुठे वेळ होता वेगळे संस्कार करायला? दिवसभर वडील कुठे? त्या रेल्वेवर खडी टाकतायत. आई कुठे? पण माझे आई वडील एवढे कष्ट करतायत आणि त्यांनी सांगितलं की मला टॉपला जायचंय. अभ्यास केला, ते झाले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू, आरबीआयचे म्हणजे आरबीआय संस्थेमध्ये त्यांचं पुस्तकं, आज इकॉनॉमिक्सची पुस्तकं आज बाहेरच्या देशामध्ये पाठ्यपुस्तकं म्हणून वापरतायत. आज ते खूप म्हणजे काय म्हणतात, त्यांचं नाव आज कोणाला माहित नाही असं नाही. काय होती फॅमिली बॅकग्राऊंड? जर आपण असं म्हणत असू की वेळ नाहीये तर हे चुकीचं आहे. म्हणजे मला काय म्हणायचं लक्षात आलं, वेळ नाहीये म्हणून आज असं केलं. तुम्हाला वेळ नाही ना, मग क्वांटिटी बघू नका, क्वालिटी टाइम द्या. माझ्या ठीक आहे, मी IT क्षेत्रात आहे, मला उशीर होतो यायला, मग माझ्या मुलासाठी मला 1 ते 1.5 तास मिळतोय ना, मग तो 1 ते 1.5 तास मी क्वालिटेटिव्ह फक्त मूल, मग त्यावेळी मी फोन कॉल अटेंड करणार नाही, त्याच्याशी गप्पा मारेन, त्याला गोष्टी सांगेन, त्याच्याबरोबर फिरेन, त्याचे अनुभव शेअर करेन. मग क्वालिटी टाइम द्या. लक्षात येत आहे? संस्कार आणि दुसरं तुमचं आचरण नीट ठेव, त्याला वेळ देणं, त्याच्याशी गप्पा मारणं, क्वालिटी टाइम देणं. आणि तुम्ही जसं म्हणजे तुम्ही तुमच्या मोठ्यांचा आदर ठेवा, मुलगा आपोआप तुमचा आदर ठेवेल. त्यामुळे संस्कार या पद्धतीने आपण पुढे गेलं, अगदी साध्या पद्धती आहेत, फार वेगळं काही तुम्हाला करायचं नाही. टीव्हीचा टाइम ठरवा, टीव्हीवर तुम्ही काय बघताय त्याची वेळ ठरवा. तुम्ही मुलांना एक्सपोज, आणि खरं सांगू का, आता आई वडिलांच्या हातात राहिलं नाही मोबाईल, आपण हात रुमालासारखे मोबाईल वापरतोय, त्यात सगळं समोर येत आहे. मग त्यातनं काय बघायचं काय नाही, जसा तो हंस असतो की नाही, त्याला पाणी आणि दूध एकत्र करून दिलं, तो फक्त दूध काढतो आणि पाणी ठेवतो. तुम्ही तुमच्या मुलांची नजर अशी घडवा की त्याला किती समाजात टाकून दिलं तर तो वाईटाकडे आकृष्ट होणार नाही, तो चांगलं घेईल. आणि हे पाथेय किंवा आम्ही म्हणतो ना, पाथेय म्हणजे प्रवासातली शिदोरी, ही शिदोरी तुम्ही लहानपणीच देऊ शकता मुलाला. मोठं झालं ना तर मुलाला घडवणं अवघड जातं. म्हणून उलट होतं, आई वडील काय करतात, आता लहान आहे, आता नको वेळ द्यायला, 10वीत गेल्यावर सुट्ट्या बिट्या काढतात. तसं करू नका. माझं त्यांना वैयक्तिक सांगणं आहे की जेवढं मूल लहान असेल तेवढी गरज जास्त असते त्याला.
त्याच्या काय म्हणतो आपण, इम्प्लिसिट मेमरी म्हणतो आपण ज्याला, की ती खूप तीव्र असते. ती सगळी मेमरी त्यावर तुम्ही काय त्याच्यावर कोरवताय ना, ते आयुष्यभर कोरलं जातं. आणि ते तुम्ही त्याला या वयात देताय, म्हणून वेळ द्या. असं म्हणू नका की माझ्याकडे वेळ नाही, मग पुन्हा तुम्हाला ते म्हणेल आमच्याकडे वेळ नाही, तुम्हाला वृद्धाश्रमात टाकतो. आता मोठं झाल्यावर आमच्याकडे वेळ नाही. तर तो जो आहे आपल्या आयुष्यामधले सेगमेंट आहे, आणि फॅमिली जी आहे त्याला आपण वेळ दिलाच पाहिजे. आपण करिअर मागे धावतो, मुलांसाठीच आपण करत असतो, पण त्यामध्ये ज्यांच्यासाठी करतोय त्यांना केवळ खेळणी, केवळ पैसे हे त्यांचं मोठं नाहीये. तर त्यांना तुमचा वेळ हवाय, तुमची मैत्री हवी आहे, तुमचा सहवास हवाय, आणि तो तुम्हाला देता येतोच मॅनेज केलं तर, असं मला वाटतं. अगदीच. म्हणजे मला तुमच्या उत्तरांनी एवढं छान तृप्त झाल्यासारखं वाटतंय की म्हणजे जे काही प्रश्न पडलेत आम्हा सगळ्यांना त्याची पुरेपूर उत्तरं मिळतात. तर मला ना एक हे आतुरता लागली तुम्हाला हा प्रश्न विचारायची की तुम्ही एवढा अभ्यास केलाय, म्हणजे तुमच्या बोलण्यातून तुमचा अभ्यास म्हणा किंवा तुमचा अनुभव किंवा तुम्ही स्वतः ते ट्राय करताय ही सुद्धा कळते. तर प्रश्न माझा हा असा आहे ना की स्वतःची ओळख, आपण जे स्वतःला ओळखा, स्वतःची इनर स्पेस काय आहे ती ओळखा, स्वतःला ओळखा, असं बऱ्याच जणांकडून ऐकतो. तर ह्याची बरोबर व्याख्या बरोबर. तुमच्या मते काय आहे किंवा कशा पद्धतीने असते आणि काम काय करतं स्वतःची ओळख? अच्छा, छान प्रश्न आहे. खरं म्हणजे आपल्याकडे तत्वज्ञानामध्ये पण आपण म्हणतो की पहिले आपण आपल्याला ओळखलं पाहिजे, आणि खरं म्हणजे आज हे होत नाहीये. आता तू आणि मी बसलो समजा, एक साधं उदाहरण देते, तर आपण नेहमी तिसऱ्याबद्दल बोलतो जो इथे प्रेझेंट नाहीये. आणि त्याच्याबद्दल बऱ्याच वेळा चांगलं बोलतो का, हाही एक प्रश्न आहे. नाही, आता अगदी सहज ना, आपण चांगलंच बोलतो का? मला उत्तर बऱ्याच ठिकाणवरनं काय येतील ते माहितीये, अपेक्षित आहे, बरोबर आहे. तर नाही हे उत्तर जास्त आपल्याला येईल. पण आपण शांत बसून स्वतःबद्दल विचार करणं आणि स्वची ओळख ही खूप मोठी ओळख आहे. आणि हे आपल्याला शिकवलं जात नाही पहिल्यापासून, बरोबर आहे. आपण दुसऱ्याकडे बोट दाखवतो तेव्हा ही बघ, ही 4 बोटं माझ्याकडे स्वतःकडे असतात. हा, आपण दुसऱ्यामधलं, म्हणजे एक धर्मगुरू होते तिथून, आणि त्यांनी एक मोठं व्हाईट पेपर ठेवला होता, आणि त्या व्हाईट पेपरवर एक छोटासा डॉट काढला होता, आणि अनेक लोकांना विचारलं की तुम्हाला आता काय दिसतंय? सगळ्यांनी काय उत्तर दिलं? आम्हाला तो काळा डॉट दिसतोय. मग सगळ्यात शेवटी ते म्हणाले, एवढा व्हाईट कॅनव्हास आहे सगळा, तो नाही तुम्हाला दिसला, फक्त तुम्हाला तो ब्लॅक डॉटच दिसला. तसं आपण शोधून शोधून दुसऱ्यांमधले दोष बघत असतो. म्हणून कधीतरी स्वपरीक्षण करणं आणि आपलं स्वतःमधले गुण दोष, आपण इतरांचे गुणदोष पाहतो तसं आपण का असं वागतो, आपल्याला का राग आला, आपल्याला त्या रागावर नियंत्रण का नाही करता आलं, आणि हे जेव्हा आपण स्वतःला वेळ देणं, मेंटेन करणं फार गरजेचं आहे. की मी सकाळी काहीतरी उठलं, दिवसातला 1 तास मला स्वतःसाठी द्यायचा आहे, पण तो कसा द्यायचा आहे, तर मला एक प्लॅनिंग, म्हणजे मला असं वाटतं, म्हणजे एक मला नियोजन करायचं की मी सकाळी अमुक वाजता उठलं, मी समजा मी लेक्चरर आहे तर मला आज एवढे लेक्चर्स घ्यायचे, त्याचबरोबर मला अमुक बाबा एवढे पेपर तपासायचे, किंवा मग मला घरामधलं एवढं काम आहे, किंवा काय म्हणायचं वाचन की मुलांना मला एवढा वेळ द्यायचा, हे सगळं जेव्हा मी ठरवतो, त्याचबरोबर मग माझा स्वतःचा वेळ, आणि मग हे तुम्ही स्वतःशी कधी बोलता, शांत राहता, ज्याला आपल्या अध्यात्मामध्ये ध्यान करणं असं म्हणतात. बरोबर. ध्यान, मेडिटेशन जेव्हा आपण करतो, आणि मेडिटेशन करणं म्हणजे काय, फक्त देवाला समोर ठेवणं किंवा एखादं प्रतीक समोर ठेवणं अजिबात नाही. जेव्हा मी शांत बसतो तेव्हा मी माझ्या शरीराशी संवाद करतो, माझ्या प्रत्येक पेशीशी मी बोलतो. आज आपण आजारी पडण्याचं पण तेच कारण आहे, कारण आपण स्वतःशी बोलत नाही, आपल्या इनर, आपल्या स्वशी बोलत नाही, आणि मग आपल्या पेशी, आपलं शरीर आणि आपलं मन या 2 वेगळ्या गोष्टी आहेत, बरोबर आहे. माझ्या शरीरातल्या पेशी आज तू दिवसभर काम करते, आणि मग
ते माझा पाय काही लक्ष देत नाही. मग आपण काय म्हणतो, आता माझे पाय बोलायला लागले. मग म्हणजे बोलायला लागले म्हणजे काय, ते दुखायला लागले. मग ती शरीरातली पेशी सांगते की मला आता हे सहन होत नाही. मग ती काय करते, ती म्हणजे जसं आपण म्हणतो ना संप करतात कामगार, की आम्हाला आमच्या मिळालं नाही, तशी ती पेशी संप करते आणि मग मला आजार तयार होतात. मग ते कशाशी आपण बोलत नाही, तर माझे राग, माझे मोह, माझे रिलेशनशिप, बरोबर आहे, माझं कुटुंबातलं वातावरण, माझं ताणतणाव, हे सगळ्यात आजचं युग हे खूप ताणतणावाचं युग आहे, स्पर्धेचं युग आहे. पॅन्डेमिकमुळे लोकांना फार वेगवेगळ्या प्रकारचे ताण आहेत. पण जेव्हा आपण शांत बसतो, हे सगळं आहे मी हँडल कधी करू शकतो, जेव्हा मला माझे इनर ताकद कळते. बघ, मी 4 टॅबलेट खाल्ल्या, मी च्यवनप्राश खाल्लं तरी काही होणार नाही. जोपर्यंत मी स्वतःला ओळखत नाही, मी काय करू शकतो, मी काय करू शकते, मी माझी आर्थिक काय ताकद आहे, माझी सहन करण्याची शक्ती काय आहे, माझ्यातले दोष, मनुष्यानं आपल्यातले दोष कधी ऍक्सेप्ट करत नाही. ऍक्सेप्ट क्लिअर. बरं, प्रत्येक प्रसंगामध्ये लोक मला असं म्हणतात, हे खूप रागीट आहे, आणि मला असं वाटत नाही. मला असं वाटतं की हा दुसरा असं वागतो. मग 10 लोकांकडनं तुम्हाला एक मला विचार की चुकू शकते, तू ऍक्सेप्ट कर. म्हणतो ना आपण, अगदी शांत बसणं. सगळ्यात मोठं गोष्ट, कुठलंही संकट आलं, शांत बसणं, आणि हेच आजच्या पिढीला समजत नाहीये. म्हणजे मला असं वाटतं, बऱ्याचशा वाईट काय वाटतं, तू स्वची ओळख हा प्रश्न खूप चांगला विचारलास मला. बरीचशी आत्महत्या याच कारणामुळे होतात की ते स्वतःला जाणूनच घेत नाही. स्वतःकडं पण माझ्याकडनं मी स्वतः पण, बरोबर ना, काय म्हणजे इंटरनल क्वेश्चन, HQ म्हणजे स्पिरिच्युअल क्वेश्चन, ते फार पद्धतीचे क्वेश्चन आहेत. हा, किंवा सगळ्यांना आपण IQ माहितीये म्हणजे बुद्धिमत्ता, IQ ला आपण खूप महत्व देतो, पण त्याही पुढे जाऊन तुम्ही स्वतःला ओळखणं, EQ असणं म्हणजे मला दुसऱ्यांच्या भावना ओळखता येतात. पहिली गोष्ट, मला माझ्या भावना ओळखता येतात. मला स्वतःला काय म्हणायचंय, मला स्वतःला काय सांगायचंय, आणि जो स्वतःला ओळखतो ना, तो दुसऱ्यांचं नेतृत्व करू शकतो. लक्षात घे, जो स्वतःला ओळखू शकतो. अनेक लोक आहेत, मी आपल्या यांचं राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांचं उदाहरण तुला नक्की देईन. डॉक्टर अब्दुल कलाम यांनी सांगितलंय, म्हणजे त्यांनी त्यांचा अनुभव सांगितलाय. ते म्हणाले की त्यांच्या हाताखाली, त्यांच्याबद्दल इतरांचा पण अनुभव आहे की जेव्हा मिसाईल्स बनवायचे असतात, अग्नी मिसाईल्स तेव्हा बनवलं, अग्नी मिसाईल्स बनवताना त्यांच्या हाताखाली जे काही 100 लोक काम करत होते, 100 बुद्धिवान लोकांना एकत्र हँडल करणं हे खूप अवघड काम आहे. कारण काय माहितीये, प्रत्येक बुद्धिवादी लोक म्हणतात मी माझंच खरं, अमुक तमुक. अशा लोकांना हँडल करायला EQ चांगला असणारा, ज्याचं इमोशनल क्वेश्चन चांगले, असाच माणूस हँडल करू शकतो. तेव्हा त्यांनी पहिल्यांदा अग्नी चाललं नाही, ते खूप छान झालं त्याचं उड्डाण, आणि ते समुद्रात जाऊन पडलं. सगळे लोक खूप नर्वस झाले. यांनी सगळ्यांना एकत्र केलं, त्यांना सांगितलं काही हरकत नाही, काही हरकत. ते स्वतः होते, दिवस रात्र तिथे मेहनत करत होते, पण त्यांनी बघ सकारात्मक होतं. असं कधी कधी होतं, काय चूक झाली आहे, आपण सगळेजण एकत्र बसू. त्यांनी सांगितलं काही काही इंजिनियर तर त्यांची घरी आई स्वर्गवासी झाले तरी गेले नाहीत, पहिले आम्हाला हे काम करायचं. त्या सगळ्या इंजिनियर्सला त्यांनी घेतलं, त्यांना मीटिंग केली. एक अग्नी पडू दे, आपल्या मनात अजून मनातला अग्नी विझलेला नाहीये ना, काही हरकत नाही. आपल्या मनातल्या अग्नीने आपण दुसरं उड्डाण सफल करून टाकू.
हे अब्दुल कलाम असं सांगू शकले कारण ते स्वतःला ओळखलं होतं त्यांनी की आपलं काय ताकद आहे, आपण इतरांना गाईड करू शकतो. आणि त्यांच्या शब्दाला मान कधी मिळाला तर त्यांनी स्वतःला ओळखलं, जे ते बोलले त्या पद्धतीने आचरण केलं, म्हणून आज त्यांना तो समाजामध्ये मान आहे. तसं प्रत्येक माणसामध्ये काही क्षमता, खूप चांगल्या क्षमता आहेत. जसं तू आता किती छान बोलते, तुझ्याकडे छान बोलण्याची, लोकांना अट्रॅक्ट करण्याची एक छान कला आहे. तसं मी हे शिक्षक आहे, मला चांगलं शिकवण्याची कला आहे. कोणी चांगलं ड्रॉइंग करत असेल, म्हणजे मला पालकांना सांगायचंय की मुलं जेव्हा त्यांच्या स्वला ओळखतील, मला त्यांना, तर तुम्ही काय, आंब्याच्या झाडाला पेरू लागणार नाहीत आणि पेरूच्या झाडाला आंबा लागणार नाही. पालकांनी हे खूप लक्षात ठेवा. स्वची ओळख म्हणजे माझं बीज काय आहे त्याला जर तुम्ही फुलवलं तर मग प्रत्येक जण हॅपी होईल. आणि हे आपल्या मुलांना शिक्षणातनं शिकवणं, आई वडिलांनी ते जाणून घेणं, त्यासाठी मुलांना उद्युक्त करणं, तर ते हॅपी होतील, आनंदी होतील. मला पैसा मिळतोय म्हणून काही करायचं हे मुलांना शिकवू नका. पैसा आवश्यक आहे का, बरं, मी असं अजिबात म्हणणार नाही. आज पैसा नसेल तर आपण जगू नाही शकणार, पण पैशाबरोबर मला इतर गोष्टीतनं जगण्याचा आनंद फक्त पैशात नाही. मग कोणी कलाकार असेल, कोणी गायक असेल, तर त्याला ती एनर्जी त्यांनी ओळखली आणि ते कंट्रीब्युट केलं त्याच्यासाठी आणि समाजासाठी, तर समाज पण सुंदर होतो, कुटुंब पण सुंदर होतं. स्वची ओळख ही खूप महत्वाची आहे. त्याला आता आपण वेगवेगळ्या अध्यात्मात वेगवेगळ्या पद्धतीने डिफाईन करू शकतो, पण मला असं वाटतं अध्यात्म आणि आपलं जीवन हे दोन वेगळ्या गोष्टी नाहीत, एकाच नाण्याच्या दोन गोष्टी आहेत. मला संसार करता आला, रामदास स्वामींनी तेच सांगितलं, आधी प्रपंच करा नेटका. त्यांनी एवढं सगळं प्रपंचातनं ते पळून गेले, पण दासबोधामध्ये काय लिहून ठेवलं त्यांनी, की आधी प्रपंच करा नेटका. आणि चांगला प्रपंच करणं हे सुद्धा अध्यात्म करणं आहे. मग हे कधी करू शकता? प्रत्येकाने स्वतःला ओळखा, स्वतःतली बलस्थानं ओळखा, आणि स्वतःला ओळखणं कधी शक्य होईल तर हे लहानपणापासून थोडं थोडं शिक्षण आपण मुलांना दिलं पाहिजे. त्याला शांत, तुला काय आवडतं, तू काय करू शकतो, त्याला निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य द्या, त्याला चुकू द्या, त्याला पडू द्या, त्याला धडपडू द्या, त्यातनं त्याचा स्वभाव फुलत जातो. तुम्ही प्रत्येक वेळी जर एक काठी म्हणून आलात, पांगुळगाडा म्हणून तुम्ही प्रत्येक वेळी उभं राहू नका. त्याला सपोर्ट द्या, पण त्याला स्वतःच चालायला शिकवा. आणि ही स्वची ओळख आई वडील शिक्षक यांनी मुलाला दिली पाहिजे योग्य वयामध्ये, असं मला वाटतं. बोलते असं वाटायला लागतंय मला. नाही, मस्त बोलताय. आणि मुद्देसूद आहे किंवा जे उपयुक्त आहे, जीवनाचं सार हेच तुम्ही सांगताय. अजिबात असं नाहीये की तुम्ही खूप बोलताय. ऍक्च्युली तुम्ही बोलावेत म्हणूनच तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर आणलंय. बोलावेत इन द सेन्स तुमचा अनुभव आम्हाला ऐकायचा. म्हणजे 25 वर्ष शिक्षण क्षेत्रात आणि लहान वयापासून एवढ्या वर्षांचा अनुभव, म्हणजे ते खूप मोठं जीवनसार आहे, हे कळतंय आताच्या इंटरव्ह्यू मधून. सो आता रिलेटेड प्रश्न आहे. तुम्ही जसं म्हणताय की मुलांनी स्वतःची ओळख केली पाहिजे, तर स्वच्या ओळख करतो ज्यावेळेस आपण स्वतःला ओळखतो त्यावेळेस आपल्याला आपल्यामध्ये काय पोटेन्शियल आहे हे कळतं. की आता मला कळतंय की मला लोकांशी बोलायला आवडतं, हे पोटेन्शियल मला कळालंय. ठीक आहे, पण मी एक्झाम्पल माझंच देते. पण कधी माझे पॅरेंट्स म्हणाले की नाही, असं नाही करायचं, तू हे काही कामं करायची नाही, तू एक छान असं 8 तासाची जी ड्युटी असते ती कर, एक अकाउंटंट म्हणून वर्क कर. अशा वेळेस तुम्ही पालकांना काय सांगाल की पालक कधी कधी ऍक्सेप्ट नाही करत, मुलांची स्वची ओळख जी झालेली असते ती ऍक्सेप्ट नाही करत, त्यावेळेस काय? खरंच सांगू, हा फार मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या समाजामध्ये. खरंच आहे प्रॉब्लेम. आणि मला असं वाटतं की म्हणजे पालकांना वाटत असतं की मी डॉक्टर नाही झालो, किंवा मी डॉक्टर आहे म्हणून माझ्या मुलांनी डॉक्टर बनावं, कारण तो संच सगळा रेडी आहे, किंवा मी अमुक आहे म्हणजे माझंच प्रोफेशन मुलांनी चालू ठेवलं पाहिजे. तर ते मी जसं आता एक छान तुला उदाहरण दिलं की तसं नाही होत, की आंब्याच्या झाडाला पेरू नाही लागत. आंब्याच्या झाडाला सुंदर आंबा कसा लागेल ह्याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू शकतो. त्याला कीड नाही लागू, काय नाही, सुंदर, मला हापूस आवडतं तर मी हापूसचं बीज पेरेल. अहो, असं नाहीये ना तुमच्या मुलामध्ये जे इतर काही लोक करू शकणार नाहीत ते तुमच्या मुलांमध्ये आहे. उद्या मी बदकाला सांगितलं की तू उंच उड, नाही होत ना तसं. त्याला निसर्गाने ज्या क्षमता दिल्यात की त्याला पोहण्याची क्षमता आहे, चालण्याची क्षमता, ती क्षमता अधिकाधिक आपण विकसित केली पाहिजे. पालक म्हणून
बऱ्याच वेळा काय होतं, पालकांवर दोष नाही देत मी, पालकांना पण असं वाटत असतं की या सगळ्या काय म्हणूया, आज आज एवढ्या स्पर्धा चालू आहेत, किंवा उद्या माझ्या मुलाला त्याच्यात आनंदी जीवन जगायचं असेल तर या स्पर्धेमध्ये त्यांनी टिकून राहिलं पाहिजे. मग त्या स्पर्धेमध्ये सगळ्यात जास्त महत्व कशाला आहे, कुठल्या पेशाला आहे? हे शिक्षक वगैरे तू होऊ नको, तू डॉक्टर हो, तू इंजिनियर हो, तू बिझनेस मध्ये जा, तू अमुक कर. बरोबर. तर त्यांना असं वाटतं, म्हणजे त्या बिचाऱ्यांना मुलांचं वाईट व्हावं असं पालकांना कधी वाटतच नसतं. मी पण आज पालक आहे ना, कधी पालकांना तसं वाटत नसतं. पण पालकांना असं वाटत असतं की अरे मी आता कष्ट करतोय, मुलाच्या आयुष्यामध्ये एवढे कष्ट नको. त्याला छान असं आणि दुसरं, ह्याचा मुलगा झाला की त्याच्या मुलाला जमलं, मग माझ्या मुलाला का जमत नाही? तर असं होतं की ते कंपॅरिझन करतात, खोट्या प्रतिष्ठेच्या आपल्या कल्पना असतात की मुलाला खूप चांगले मार्क मिळाले, खूप छान मार्क मिळाले म्हणजे माझा मुलगा हुशार. मग त्यासाठी त्याला डॉक्टर व्हायचं नसेल तरी त्याला मग ते सीईटी साठी वेगळे पैसे भरतात, सायन्सला टाकतात, भरपूर फीस भरतात, त्यासाठी कर्ज काढतात. पण समजा त्याच्यामध्ये पोटेन्शियलच नाहीये, तर मग तो तिथे दुःखी राहतो ना. होईलही कदाचित तो डॉक्टर, कसा होईल काय होईल मला सांगता येत नाही, आजकाल अनेक मार्ग आहेत. होईलही डॉक्टर, पण तो आनंदी राहील का? तो त्याचं बेस्ट समाजाला किंवा तुमच्या स्वतःला तो देऊ शकेल का? नाही. मी या क्षेत्रात आहे, तर माझ्याकडे अशी काही 2 उदाहरणं आहेत माझ्याकडे, की माझ्या वर्गात एक मुलगी होती, आज ती छान बोलते, अनुश्री म्हणून आहे ती, आज तुझ्यासारखीच या प्लॅटफॉर्मवर आहे. ती 11वीला सायन्सला होती, हुशार होती. पण ती म्हणाली की मॅडम मला ना सायन्स नाही करायचंय मला. तर ठीक आहे. मग तिचे वडील पण आले माझ्याकडे आणि म्हणाले की मग आपण काय करूया वगैरे. तर मी म्हटलं शी इज ब्रिलियंट आणि ती खूप छान कविता करते, तिचं खूप चांगलं आहे, तिला खूप आवड आहे त्या सगळ्यांमध्ये. त्यांनी तिला रुईयाला सायन्स मधनं काढून आर्ट्स मध्ये रुईयाला टाकलं. आज 1-2 सिरियल मध्ये ती आली, ती छान लिहिते, उत्तम निवेदन करते, रेडिओवर तिचे कार्यक्रम होतात आणि केवळ तो एक निर्णय. आणि आज शी इज हॅपी व्हॉट एव्हर शी हॅव. आता ती लग्न करून छान मोठ्या घरात पण आहे आणि तिथून सुद्धा तिचे छान कार्यक्रम सगळे चालू आहेत. ती आनंदी आहे. तिच्यातलं बेस्ट तिने समाजाला दिलं. उद्या ती म्हणाली की मी सायन्स मध्ये हॅपीच नव्हते मॅडम, मला नव्हतं शिकायचं फिजिक्स, मी करू शकते, करू शकत नव्हते याच्यातलं मी करू शकते, पण आय एम नॉट हॅपी देअर. पण ते तिच्या पॅरेंटने एक्सेप्ट केलं. लक्षात आहे. बऱ्याच वेळा पालक ते स्वीकारत नाहीत. मूल सायन्सला जाणं म्हणजे ते खूप हुशार असतं असं नाही. त्याला त्याच्यातली आवड आहे का, रिसर्च मधली आवड आहे का, त्याला त्यात आवडतंय का? नाहीतर मग अशी अनेक मुलं आहेत की छान बिझनेस करतात, ती पुढे जाऊन मीडियामध्ये येतात, छान लिहितात, किंवा ते इतकं काही न शिकलेले. आपण कितीतरी अशा मुलाखती पाहिल्यात ना की काही शिक्षण नाहीये त्यांचं. माझ्याकडे तर अशी एक माझ्या पाहण्यातली बाई आहे, काही येत नाही पण तिला बिझनेस नॉलेज छान आहे. तिने काय केलं, लसूण सोलणे आणि सगळीकडे ते पार्सल करणे. चायनीज काय 7-8 हॉटेल आहेत. आज तिच्या हाताखाली लसूण सोलायला 5 बायका आहेत आणि तिचं लाखामध्ये टर्नओव्हर आहे. काही नाही करत. तुमचं मूल, तुम्ही त्यातलं म्हणजे काय बेस्ट शोधा मागे, आणि वयाची 20 वर्ष त्याला जे करायचं नाही ते तुम्ही करायला लावताय. किती दुःख आहे. तुरुंगवास म्हणजे काय हे त्या, आणि मग तो त्याच्या आयुष्यातला तो सुवर्ण काळ निघून गेला तर मग काय राहतं त्याच्या हातामध्ये. त्यापेक्षा कधीतरी निर्णय घ्यायला थोडा वेळ लागला तरी चालेल. इतरांचा दबाव घेऊ नका की माझं काही चुकतंय का, थांबा. काही भरपूर टेस्ट असतात मुलांची ऍबिलिटी मध्ये काय आहे, किंवा मुलांना काय, अनेक आजकाल सायकोलॉजिकल टेस्ट उपलब्ध आहेत, अनेक संस्था ते काम करतात, सायंटिफिकली तुम्हाला कळू शकतं. वेळ घ्या. तुम्हाला समजत नसेल टेस्ट करा, त्याला विचारा आणि मग निर्णय घ्या. थोडा वेळ जाईल, पण कदाचित थोडे पैसे पण जातील. त्याच्याशी बोला आणि लहानपणापासून आपण त्या मुलाचं निरीक्षण केलं ना तर आई बाबा म्हणून आपल्याला कळतं. साधी आपली कार कुरकुरली, गाडी कुरकुरली तरी कळतं गाडीमध्ये काहीतरी आहे. मुलांचं वागणं वेगळं झालं तर तुम्हाला समजतं आणि त्याचं इनर आई वडिलांशिवाय कोणी बाहेर चांगलं काढू शकत नाही खरं. आणि जर आई वडील कमी पडले तर इतर ज्या संस्था आहेत त्याची हेल्प घ्या, पण तुमची मतं,
मी पुन्हा पुन्हा म्हणते, तुमची मतं लादू नका. आपण माळ्याची भूमिका करायची. माळी काय करतो, तर त्या झाडाला खत पाणी घालतो आणि ते झाड फुलवतो, बरोबर आहे की नाही. त्याला कीड पडू नये, रोग लागू नये, त्याचं पोषण नीट व्हावं. तसं मुलाचे जे टॅलेंट आहेत, त्याच्यामध्ये सुप्त जे टॅलेंट आहेत, त्याला खत पाणी घालणं, ते कुठे वाईट संगतीत जात नाही ना, त्याला समजावणं, त्याच्याशी मैत्री करणं, त्याला समजावणं आणि मग त्यातलं बेस्ट काढलं ना, तर तो खूप चांगल्या पदावर जातो आणि खूप चांगला माणूस पण बनतो. बघा, आपलं मूल चांगला माणूस बनवणं आज फार कमी जणांना वाटतं. तो खूप पैसेवाला व्हावा असं सगळ्यांना वाटत असतं. तर प्रत्येकाने एक सुजाण मूल घडवणं, त्याच्या स्वची ओळख करणं, त्याला व्हायला मदत करणं, हे आई वडिलांचं काम आहे. आणि त्यासाठी त्यांना समजत नसेल तर अनेक संस्था मदत करायला आज आहेत. त्या संस्थांची मदत त्यांनी घ्यायला काहीच हरकत नाही. म्हणजे कसं झालंय माहितीये आता माझं, मला फक्त तुमचं ऐकायचंय, तुम्ही बोलत राहावं आणि मी ऐकत राहावं, अशी ती मुवमेंट झाली आहे. म्हणजे माझे एक्सप्रेशन्स किंवा माझ्या हावभावावरून करत असेल, पण आपल्याला वेळेचा अवधी आहे म्हणून. हो, बरोबर. सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारते, तुमच्या ह्या सगळ्या अनुभवावरून मला एक कळतंय की तुम्हाला वाचनाची प्रचंड आवड आहे, कारण तुम्ही बरोबर. मराठी साहित्यिक आहात म्हणायला काही हरकत नाही. तर वाचन हे आपल्या आयुष्यावर थोडा वेगळा प्रश्न आहे म्हणा, पण मला तो पडलाय तुमच्याशी बोलून आता तो, की वाचन हे आपल्या आयुष्यावर किती प्रभाव करत असतं, हे किती बदल होऊ शकतात वाचनाचे आपल्या बापरे, खूपच खूप म्हणजे खूप. म्हणजे सायंटिफिकली पण मला तुला सांगायचंय हा. का वाचायचं, हे मी तुला सायंटिफिकली पण सांगणार. अरे वा, कारण मी हे सगळ्यांना सांगते, खूप असं उत्साहाने सांगते. कारण खरंच आहे, म्हणजे आज आहे ना, आपण प्रेक्षक पिढी झालो, माहितीये तुला, की मला मीडिया ठोकठाक करते. 100 वेळा मला जाहिरात एक दाखवतात लहानपणापासून, तर ती मला पाठ होते आणि मला वाटतं की नाही, खरोखर डेटॉल हाच चांगला साबण आहे. मला हे बिंबवलं जातं. मला माझी विवेकशक्ती वापरता येत नाहीये आजकाल. प्रेक्षक पिढी झालेली आणि हे खूप वाईट आहे. मुलांना त्यांचं चांगलं काय वाईट काय ही शक्ती वापरायला वाचन शिकवतो. आता मी तुला सांगेन, एक छोटासा गोष्ट सांगते आणि मग मी वाचनाचं महत्व तुला सांगते. सगळ्यांना गुलजारची कथा माहितीये. गुलजारची एक कथा सगळ्यांना माहितीये, ती मी थोडक्यात सांगते. फाळणीचा काळ आहे, बरोबर आहे. फाळणीचा काळ आणि एक शीख कुटुंब आहे. गुरुद्वारामध्ये त्यांनी आसरा घेतलाय. त्यांच्यावर आता आक्रमण होण्याची स्थिती आहे. बाई गरोदर आहे. 9 महिन्याचं मोठं पोट आलेलं आहे तिला. ती अतिशय आता तिला भीती वाटते की आता मी जर गरोदर झाली आणि ते हल्ला झाला तर काय करायचं. आणि तेवढ्यात ते सगळे शीख बांधव जे त्या गुरुद्वारामध्ये जमलेले आहेत, ते म्हणतात की आता आपल्याला रात्री निघावं लागेल, उद्या किंवा उद्या, जास्तीत जास्त उद्या सकाळी. तर ती म्हणाली, ते कुटुंब म्हणाले आम्ही कसं येणार. आणि तेवढ्यात ती बाळंत होते त्या रात्री. तिला 2 जुळी मुलं होतात. आणि मग सगळे म्हणतात नाही तुम्ही कसंही करा आणि आमच्या सोबत चला, नाही तर मग तुम्ही इथे राहा आणि तुमची जबाबदारी घ्या. 2 अशी कृश बाळं झाली आहेत तिला. एकही दिवस तर बाळंती झालेली आहे. तिला खूप अशक्तपणा आलाय, खूप तिला टेन्शन आहे. तिने एक टोपली तयार केली तिच्या नवऱ्याने. खाली काही कपडे ठेवले, मध्ये ती 2 बाळं ठेवली, वरती काही कपडे ठेवले. कसं बस तिला त्या रेल्वे स्टेशन पर्यंत नेलं. रेल्वे फुल भरलेली, कुठेही जागा नाही. शेवटी त्या रेल्वेच्या टपावर तिला बसवलं. प्रवास सुरू झाला. त्यात एक मूल दगावलं. मग दगावल्यानंतर मग त्याला सांगितलं लोकांनी, काही चर्चा केली नाही. नदीत टाका त्याला असं म्हटलं. आणि ती शांत झोपली आहे. तिच्या ओट्यामध्ये एक मूल आहे. त्या गडबडीमध्ये त्यांनी त्या एका मुलाला टाकलं. ती जेव्हा जागी झाली, ती म्हणते बाळ कुठे. तर ते म्हणाले की ते असं दगावलं टाकलं. ती म्हणते नाही, दगावलेलं बाळ मी घेऊन बसले होते आणि जिवंत बाळ मी तिथे ठेवलं, कारण दगावलेल्या बाळाला माझी फूस मिळणार नव्हती. आणि ही गोष्ट संपते. आता बघ, मी ही गोष्ट सांगितली, आता मी सांगितली किंवा तू वाचली असं समज. आता तू तयार केलं, तू एक गुरुद्वारा तयार केलास, तू शीख कुटुंब तयार केलं, तू टोपली तयार केली, तू ट्रेनचा टप तयार केला, त्या
त्या महिलेचं 9 महिन्याचं पोट तयार केलंस, तू गर्दी तयार केली, तू एवढं इमॅजिन केलं. हे मी तुला दाखवलं एका सिनेमात. तुला इमॅजिनेशनला काही वाव मिळाला? नाही नाही नाही. मग वाचन काय करतं, तुमचं इमॅजिनेशन खूप इम्प्रूव्ह करतं. लक्षात येतंय? हे मला माझ्या शिक्षकांनी सांगितलं. मी जेव्हा मराठी शिकत होते तेव्हा माझ्या शिक्षकांनी मला हे उदाहरण दिलं. ते म्हणाले, इमॅजिनेशन कोण वाढवतं? मुलांना तुम्ही गोष्ट सांगा किंवा वाचायला लावा, मुलं इमॅजिन करायला शिकतात. आणि दुसरं काय होतं, आपला डावा मेंदू आणि उजवा मेंदू. डावा मेंदू तर्कप्रधान आहे. तुम्ही शब्दाचा तर्क लावता, वाचनाने दोन्ही मेंदूचं खूप डेव्हलपमेंट होते. तुम्ही जेव्हा वाचता तेव्हा एका शब्दाखाली दुसरा शब्द, तिसरा, तुमची तर्कशक्ती, लॉजिकल ब्रेन पण चांगला होतो. आणि उजवा मेंदू इमॅजिनेशन करायचं, क्रिएटिव्ह मेंदू आहे, तुमचा क्रिएटिव्हिटी पण वाढते. हे फक्त वाचनाने बॅलन्स होतो तुमच्या दोन्ही मेंदूचा, डावा मेंदू उजवा मेंदू. आणि म्हणून, आणि दुसरी गोष्ट, चांगली पुस्तकं, की मला तू विचारशील तर एक होता कारवर, मी तुला 100 गोष्टींची पुस्तकं सांगेन की या वयातल्या मुलांनी वाचली पाहिजे. वाचाल तर वाचाल असं उगीच नाही म्हटलंय. आयुष्याचं बरंच तुम्हाला खूप चांगले मित्र, म्हणजे आपले राष्ट्रपती ज्यांचं उदाहरण मी तुम्हाला दिलं, ते म्हणाले की मला मॅन द अननोन, मला असं जेव्हा वाटलं, त्यांना एरोनॉटिकल इंजिनियर व्हायचं होतं आणि त्यांचं सिलेक्शन त्याच्यात झालं नाही, खूप नर्वस होते ते. आधीच एवढा अभ्यास केला, एवढ्या गरिबीतने आपण पुढे आलो आणि आता आपलं सिलेक्शनच झालं नाही. तेव्हा त्यांना लाईट फ्रॉम मेनी लॅम्प नावाचं पुस्तक आणि मॅन द अननोन नावाचं पुस्तक हे वाचलं आणि माझी दृष्टी बदलली. आणि मग मी स्वीकारलं की नाही, मला असं निराश व्हायचे काम नाही. आणि या 2 पुस्तकांनी मला घडवलं. असा एक मोठा माणूस, वाचनाचं महत्व मी त्याच्या शब्दात सांगितलं. किंवा अजून बऱ्याच, तू कुठलंही आत्मचरित्र काढ, ते सांगणार मला अमुक अमुक पुस्तकामुळे मला माझं जीवन घडलं. त्यामुळे वाचलंच पाहिजे. आणि तुला आता सायन्स पण सांगितलं त्याच्या मागचं, की मेंदूची मशागत, राईट ब्रेन, लेफ्ट ब्रेन, तर्कशक्ती, कल्पनाशक्ती, या दोन्ही गोष्टी छान पद्धतीने वाढतात. स्मरणशक्ती आपली वाढते, आपला IQ वाढतो, EQ म्हणजे इमोशनल क्वोशंट वाढतो. आणि म्हणून टीव्ही बघण्यापेक्षा किंवा काही करण्यापेक्षा वाचत नसाल तर वाचायला सुरुवात करा. हा मी अगदी अधिकारवानाने आणि अनुभवाने नक्की सांगेन. ओके, अमेझिंग. हा, म्हणजे मी पण माझ्या गुरूंकडून आहे ना बऱ्याच वेळा एक वाक्य ऐकलंय की आपण फ्युचरमध्ये किंवा आपण पुढे जाऊन कुठे जाणार आहोत हे 2 गोष्टींवर ठरतं. एक तर आपण कोणासोबत असतो आणि कोणती पुस्तकं वाचतो. अरे अगदी बरोबर, अगदी बरोबर. ह्या वाक्याचा जो तुम्ही अनुभव आणि जे काही सांगितलं ना, त्याने ऍक्च्युली इथे असलेला सगळा ऑडियन्स, जे काही आता तुम्हाला ऐकतात, त्यांच्यामध्ये नक्कीच बदल होईल. आणि मी पण आता माझी स्पीड, वाचण्याची जी स्पीड आहे ती आता डबल करायचा पूर्ण प्रयत्न करेल. क्या बात आहे. तुमच्या ह्या सगळ्या, आणि ऑफकोर्स तुमच्याकडून पुस्तकांची लिस्ट सुद्धा घेईन. बऱ्याचशा गोष्टी आज इथे क्लिअर झाल्यात आम्हा सगळ्यांना, म्हणजे मला तर झाल्याच आहेत आणि मला खात्री सुद्धा आहे की आमच्या पूर्ण परिवाराला प्रज्ञाकुलमच्या ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील तुमच्या अनुभवातून. तर त्यासाठी खरंच खूप खूप जास्त तुमचे धन्यवाद आम्हा पूर्ण परिवारातर्फे. आता एवढंच सांगेन की असेच आमच्या सोबत राहा आणि तुमचे जे काही एक्स्ट्रा नॉलेज तुम्ही जे गेन केलंय किंवा तुमच्या अनुभवातून आलंय ते आमच्यापर्यंत असं शेअर करत राहा. सो थँक्यू सो मच. हो, तुम्हालाही माझ्याकडनं खरंच खूप धन्यवाद. आज तुम्ही मला इथे बोलवलं तुमच्या ग्रुपनी, तर सगळ्या तुमच्या परिवाराला माझ्याकडनं धन्यवाद. आणि एवढं माझं ऐकून घेतलं आणि सगळ्यांसमोर ते मांडलं, मला एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, त्याबद्दल धन्यवाद, मनापासून धन्यवाद. थँक्यू सो मच. मी बंद करू आता. थँक्यू.